महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण ब्युरोकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकाआधी महाविकास आघाडीला हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. नेमका गुन्हा दाखल का झाला ते जाणून घेऊयात. भाजप नेते तथा विद्यमान ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकविण्यासाठी जळगावचे तत्कालीन पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंढे यांच्यावर दबाव टाकल्याचा आरोप अनिल देशमुख यांच्यावर आहे. पोलीस अधिकारी प्रवीण मुंढे यांनी अनिल देशमुख यांच्या विरोधात याबाबत जबाब दिला होता. दरम्यान या प्रकरणी सीबीआयने आता अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याआधी या गुन्ह्यात विशेष सहकारी वकील प्रवीण चव्हाण तसेच इतर आरोपी देखील होते. हा गुन्हा तथ्यहीन असल्याचं देशमुख म्हणाले. महाराष्ट्रात फडणवीस यांच्याकडून किती खालच्या पातळीचे आणि विकृत मानसिकतेचे घाणेरडे राजकारण सुरू आहे ते जनतेने बघावे. लोकसभा निवडणुकीत या कारस्थानी नेतृत्वाला जनतेने जागा दाखवून दिली आहे. आता महाराष्ट्राची जनता विधानसभा निवडणुकीची वाट बघत आहे असा इशाराही देशमुख यांनी दिला आहे. यानिमित्ताने पुन्हा एकदा आजी माजी गृहमंत्र्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. माजी गृहमंत्री यांच्या पायाखालची वाळू घसरल्याने हे कटकारस्थान सुरू झाले आहे. अशा धमक्यांना आणि दबावाला मी अजिबात भीक घालत नाही. न झुकता न डगमगता मी भाजपच्या दडपशाही विरुद्ध लढण्याची खूनगाठ बांधली आहे असा निर्धार देशमुख यांनी व्यक्त केला.